नमस्कार। आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कागदाच्या लगद्यापासून तयार होणारा हा पेन स्टँड। कागदाचा लगदा हा महत्त्वाचा घटक असल्याने जर तुम्हाला तो बनवता येत नसेल तर खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक शेअर केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही तो बघू शकता। अतिशय कमी साहित्यात आपण हा पेन स्टँड बनवलेला आहे। टिकाऊ आणि सुंदर असा दिसणारा हा पेन स्टँड बनवण्यासाठी काय साहित्य लागतं ते आपण बघून घेऊया। जुनी रिकामी पाण्याची बाटली मी इथे घेतलेली आहे। जर ही तुमच्याकडे नसेल आणि दुसरी एखादी असेल तर तिचाही वापर तुम्ही करू शकता। कागदाचा लगदा लागणार आहे आपल्याला, कटर आणि कैची। हा पेन स्टँड तुम्हाला जेवढ्या उंचीचा हवा असेल तेवढी आपण खून करून घेऊया आणि तिथून बॉटल कापून घेऊया। जर लहान मुले हा व्हिडिओ बघून पेन स्टँड बनवत असतील तर त्यांना सूचना आहे की त्यांनी ही बॉटल कापण्यासाठी घरातील मोठ्या व्यक्तींची मदत घ्यायची आहे। आपण थोडीशी बॉटल ही कटरने कापून नंतर आपण कैचीने कापून घेऊया। बॉटल कापून झाल्यानंतर मी इथे चेक करते की माझी पेन स्टँडची उंची ही योग्य आहे की नाही, तर मला एवढी उंची पुरेशी आहे। त्यानंतर आपण कागदाचा लगदा हातावर घेऊन थापून घ्यायचा आहे आणि मग तो आपण बॉटलवर लावून घेणार आहोत। कागदाचा लगदा लावत असताना आपल्याला पृष्ठभाग जेवढा प्लेन करता येईल तेवढा करून घ्यायचा आहे। इथे आपला लगदा लावून पूर्ण झालेला आहे आणि आता आपण हे साधारण 1 ते 2 दिवस उन्हात त्याला वाळवून घेणार आहोत। या पेन स्टँडच्या सजावटीसाठी आपल्याला कागदाच्या सुराळ्यांचा वापर आपण करणार आहोत, तर त्या कशा करायच्या ते आपण बघूया। ह्या सुराळ्यांचा वापर इतर क्राफ्टसाठी वापर होतो, ते आपण पुढेच्या भागात बघणारच आहोत। तर इथे मी एक जुनी रिफिल घेतलेली आहे आणि आता तिला आपण कागद गुंडाळून घेऊया। त्यासाठी मी अर्धी रिफिल कागदाच्या बाहेर ठेवलेली आहे आणि अर्ध्यावर मी कागद गुंडाळून घेते। कागदाची सुरळी जर लांब हवी असेल तर कागदाची लांब पट्टी तुम्ही इथे वापरायची आहे आणि जर लहान हवी असेल तर तुम्ही आखूड पट्टी वापरायची। इथे ही आपली रिफिल काढून घ्यायची। ही आपली सुरळी तयार झालेली आहे आणि जर तुम्हाला याच्यापेक्षा जाड हवी असेल तर तुम्ही कागदाची पट्टी जास्त रुंदीची घ्यायची। आता इथे आपण एक लहान सुरळी करून बघूया। त्याच्यासाठी मी अर्धा पेपर घेतलेला आहे आणि आता आपण त्याच्यावर आधी जसं केलं होतं त्याप्रमाणे आपण सुरळी करून घेऊया। याच्यासाठी थोडासा सराव असणं आवश्यक आहे। या सुरळीचा तुम्ही नक्की सराव करा, कारण याच्यापासून तयार होणाऱ्या बऱ्याचशा वस्तू आपण पुढे बघणार आहोत। याच्यापासून आकाशकंदील कसा तयार करायचा ते सुद्धा आपण बघणार आहोत। रंगकाम करताना आपल्याला कोणत्या साहित्याची आवश्यकता आहे ते बघूया। सुरळ्या घेतल्या, इथे आपला वाळलेला पेन स्टँड आहे आणि कैची लागणार आहे आपल्याला, रंग, ब्रश आणि फेविकॉल। इथे मी रंग जे वापरलेले आहेत ते ॲक्रेलिक रंग आहेत किंवा फॅब्रिक कलर तुम्ही वापरू शकता। सुरुवातीला आपण कैचीने ज्या सुरळ्या बनवलेल्या आहेत त्या
थोड्याशा चपट्या करून घेऊया, त्याला प्रेस करून घेऊया आणि त्या मग आपण पेन स्टँडवर चिटकवून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला हव्या तेवढ्या सुरळ्या आपण चपट्या करून घेतलेल्या आहेत. आता फेविकॉल घेऊन मी पेन स्टँडवर त्या एक एक करून चिटकवून घेणार आहे. आपल्याला हव्या त्या डिझाईनमध्ये आपण रंगकाम करू शकतो. इथे मी एक नमुना तुम्हाला दाखवते. तुमच्या कल्पकतेने तुम्ही इथे वेगळाही त्याचा वापर करू शकता. फेविकॉल सुकत आलेला आहे आणि आपण आता त्या सगळ्या पट्ट्या एकदा पुन्हा व्यवस्थित त्याला दाबून घेऊया, जेणेकरून एखादी जर पट्टी आपली सुरळी नीट चिटकली नसेल तर ती व्यवस्थित चिटकल्या जाईल. फेविकॉल पूर्णपणे सुकलेला आहे आणि आता आपण त्याच्यावर पांढऱ्या रंगाने रंगकाम करणार आहोत. इथे एक मार्गे आपल्याला रंगकाम करायचं असल्याने मी मोठा फ्लॅट ब्रश वापरलेला आहे आणि रंगकाम करताना पाण्याचा वापर कमीत कमी करायचा. इथे आतल्या साईडने आपण स्प्रे कलर देणार आहोत. काळा स्प्रे कलर मी इथे मारून घेते. जर स्प्रे कलर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे काळा ॲक्रेलिक रंग ब्रशच्या सहाय्याने देऊ शकता. आता आपण रंगकामाला सुरुवात करणार आहोत, तर सुरुवातीला मी निळा रंग घेऊन त्याचं शेडिंग तयार करणार आहे.
वर निळ्या रंगाचं काम पूर्ण झालेलं आहे आणि आता खाली मी हिरव्या रंगाचे 3 शेड्स बनवणार आहे। त्याच्यात पहिला शेड आहे जो माझा तो मी पोपटी बनवणार आहे। त्याच्यानंतर मीडियम आणि खाली डार्क हिरवा असे 3 शेड मी देणार आहे। जर तुम्हाला इथे हिरवा रंग नको असेल तर तुम्ही दुसरा रंग घेऊ शकता। इथे गार्डन प्रिंटचा मी वापर केलेला आहे, जी सहज सोपी सगळ्यांना जमेल अशी ही डिझाइन आहे। अगदी सोपी असलेली त्रिकोणाकृती डिझाइन आपण इथे काढून रंगकाम पूर्ण करून घेणार आहोत। सजावटीसाठी तुम्ही दुसऱ्या वस्तूंचा सुद्धा वापर करू शकता। जर तुमच्याकडे मनी, लेस असं काही असेल तर ते सुद्धा तुम्ही तुमच्या कल्पकतेने याच्यावर लावून घेऊ शकता। जेव्हा आपल्याला बारीक काम करायचं असतं, बारीक रंगकाम करायचं असतं, तेव्हा आपण छोट्या ब्रशचा वापर करायचा। इथे आपलं रंगवून पूर्ण झालेलं आहे आणि वर मी लेस लावून घेतलेली आहे।
एखाद्या जुन्या कपड्याची किंवा चांगली अशी लेस जर तुमच्याकडे थोडासा तुकडा उरलेला असेल तर तुम्ही त्याचा वापर करू शकता। आपलं पेन स्टँड तयार झालेलं आहे आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका। धन्यवाद।